नमस्कार, मी काजल फुलसुंदर. आपण पाहतात शिवनेर प्राईम. शिवनेर प्राईम मध्ये आपलं स्वागत. शिरूर लोकसभा मतदारसंघात डॉक्टर अमोल कोल्हे विजयी झाल्यानंतर रात्री नारायणगावमध्ये दाखल झाले. यावेळी कार्यकर्त्यांनी आताशबाजी घोषणाबाजी करत विजयी जल्लोष साजरा केला. त्यावेळी विठाबाई नारायणगावकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अमोल कोल्हे यांनी ग्रामदैवत श्री मुक्ताई देवीचे दर्शन घेत उपस्थितांशी संवाद साधला. त्यावेळी अतुल बेनके, सत्यशील शेरकर, रमेश कोल्हे, अमित बेनके, अरविंद लंबे, दीपक खैरे, ज्ञानेश्वर औटी, राजश्री बोरकर, सिन्नी शेख, मकरंद पाटे, रामदास अभंग, कोल्हे कुटुंबीय व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. जवळपास इतर चार विधानसभांमध्ये जाऊन आलो. प्रत्येकाला सांगत होतो नारायणगावला जायचंय, नारायणगावला जायचंय. आल्यानंतर कळलं आपल्या माणसांकडून कौतुक करून घेण्याची पाठीवर पडणारी शाबासकीची थाप असते ती अत्यंत मोलाची असते. आणि या शिवजन्मभूमीतला एक बावळा असल्याची घोषणा करून पंचायत सुरुवात केली होती. आणि या शिवजन्मभूमीनं या मावळ्याला जे उचलून घेतलंय त्यामुळे हा विजय फक्त अमोल कोल्हेचा नाही, हा विजय अतुल शेठ बेनकेचा आहे, हा विजय सत्यशील दादा शेरकरांचा आहे, हा विजय सचिन हा विजय माझ्या कुटुंबाचा आहे, हा विजय माझ्या गावातल्या माझ्या तालुक्यातल्या प्रत्येक नागरिकाचा प्रत्येक मतदाराचा हा विजय. हा विजय मी स्वीकारतो. प्रत्यक्ष अप्रत्यक्ष ज्यांनी ज्यांनी या विजयामध्ये मोलाचा हातभार लावला त्या प्रत्येकाला एवढाच शब्द देतो, तुम्ही विश्वास टाकलाय, तो विश्वास सार्थ ठरवण्यासाठी जीवाचं रान केलंय. आणि विजयाची कृतज्ञता उद्या सकाळी 8 वाजता शिवनेरी किल्ल्यावर शिवजन्मभूमी समोर नतमस्तक होऊन कामाची सुरुवात करणाऱ्या तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद, तुमच्या सगळ्यांची साथ, तुमच्या सगळ्यांचा पाठिंबा असाच कायम राहील अशी अपेक्षा व्यक्त करतो. जेव्हा आभाराची सभा होईल तेव्हा सविस्तर सगळं बोलतोय, पण पुन्हा एकदा जुन्नर तालुक्यानं भरभरून 42,000 मतांची शिल्पकार असणार आहात, त्यामुळे तुमच्या सगळ्यांच्या ऋणात कायम राहतो. न्यूज रिपोर्टर शरद शेळके, शिवनेर प्राईम, नारायणगाव. शिवनेर प्राईम टाइप करू, सबस्क्राइब करा, घंटीच्या बटणावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.